फातर्पा श्री शांतादुर्गा कुंकळकरीण देवीच्या वर्सुकी जात्रेक व्हडा उमेदीन सुरवात जाल्या। जात्रेच्या दुसऱ्या दिसाले गीत भक्तिमय वातावरण पळोवपाक मेळ्ळे। शुक्रारा सांजे वेळार देवीचो जय जयकार करत पालखेंतल्यान व्हडली मिरवणूक काढली। देवीच्या या उत्सवाक हजारांनी भाविकांनी गर्दी करून देवीचो आशीर्वाद घेतलो। दर वर्सा प्रमाण अंदू लेगीत श्री शांतादुर्गा कुंकळकर्णीच्या जात्रेक भाविकांची मोठी गर्दी दिसून आयली। पळयात काय मन भुलवणे खीण। गोमंतक टीव्ही खातीर सोयरू कोमरपान। गेला अगर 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 साडे 10 अकर झाली नव्हती।
अजून मुखार होता अध्यक्ष सरकार रे अभिषेक भाई आमचे फोटो अभिषेक भाई काल पावल्या गेले आणि कोणाले भावपा नाही कोण आणणार तुम्हाला नाव बरोबर मुखाला पण घे पालखी बरोबर पालखी बरोबर जर मागे पालखी पण अभिषेक भाई आमचे फोटो अभिषेक भाई काल पावल्या गेले आणि कोणाले भावपा नाही कोण आणणार तुम्हाला नाव बरोबर मुखाला पण घे पालखी बरोबर पालखी बरोबर जर मागे पालखी पण
पाय सांभाळ पाहिजे